राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची युती होण्याची शक्यता धुसार आहे। कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने उद्धव ठाकरेंची 2 दिवसांपूर्वी भेट घेऊन आपल्या अडचणी मांडल्या, मात्र अद्याप त्यावर निर्णय न झाल्याने काँग्रेस सोबत जाण्याबाबत पक्षीय पातळीवर निर्णय। सन्मानजनक जागा न देणं, ज्या मनसेचे 7 नगरसेवक होते त्यांना 50 पेक्षा जास्त जागा आणि ज्या राष्ट्रवादीचे 9 नगरसेवक होते त्यांना केवळ 11 जागा द्यायला उद्धव ठाकरेंची पसंती आहे। 11 जागा अशा देण्यात आल्या, त्यातील 4 जागी उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे उमेदवार उभे राहिले तरी निवडून येऊ शकत नाहीत। तर दुसरीकडे पवारांच्या राष्ट्रवादीचे नगरसेवक राहिलेले मनीषा रहाटे आणि धनंजय पिसाळ यांच्या जागा सोडायला देखील ठाकरेंचा नकार असल्याचं कळतं आहे।